काय तात्या, पोरीचं लगीन ठरलंय? तिच्या संसाराला लागणारे भांडे कुंडे घ्यायचे? काय रो मामा, भाचीला कपाट घ्यायचंय? काय आप्पा, पुतणीला फ्रीज घ्यायचाय? अग बाईताई, बहिणीला वॉशिंग मशीन गिफ्ट करायचं? खरेदीसाठी इकडे तिकडे धावपळ करू नका, चिंता सोडा आणि हे सगळं एकाच ठिकाणी खरेदी करा. काय कुठ? अहो, आपल्या वाल्मिक रावच्या समर्थ फर्निचर मॉल मध्ये. समर्थ फर्निचर अँड मॉल. ओबीसींचं आरक्षण न टिकवणारं हे सरकार जनतेचं नसून महावसुली सरकार आहे, अशी टीका माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी केली. माजी आमदार स्नेहलता कोल्हे आणि जिल्हा सहकारी बँकेचे संचालक विवेक कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली कोपरगाव या ठिकाणी शनिवारी साईबाबा तपोभूमी येथील नगर मनमाड महामार्गावर राज्यव्यापी चक्काजाम आंदोलन केलं गेलं. संघर्षानं प्रश्न मांडून भांडल्याशिवाय आपल्याला काहीच मिळणार नाही. सत्तेतील मंत्री खुर्च्या वाचवण्याचं काम करतायत. गोरगरीब आणि ओबीसींविरुद्ध होणारा अन्याय आम्ही कदापि सहन करणार नाही. राज्यातील महाविकास आघाडी सरकार हे 12 बलुतेदारांना पूर्णपणे विसरलंय, अशी ही टीका माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी केली आहे. भाजपाच्या प्रदेश सचिव आणि माजी आमदार स्नेहलता कोल्हे, विवेक कोल्हे, भाजपाचे तालुकाध्यक्ष साहेबराव रोहम, शहराध्यक्ष दत्ता काले, उपनगराध्यक्ष स्वप्नील निखाडे, भाजपाचे उपजिल्हाध्यक्ष शरद थोरात, आरपीआयचे प्रदेश सचिव दीपक गायकवाड, तालुकाध्यक्ष जितेंद्र रणशूर, महिला अध्यक्षा शिल्पा रोहमारे, वैशाली साळुंके यांच्यासह विविध संस्थांचे प्रतिनिधी, नागरिक हे मोठ्या संख्येनं या भाजपाच्या चक्काजाम आंदोलनात सहभागी झाले.
तालुक्याचे आमदार जनतेची दिशाभूल करून गाजर दाखवतायत. माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांच्या कार्यकाळामध्ये आलेल्या निधीवर कोनशिला लावण्याचा सपाटा सुरू आहे, अशी टीका यावेळी महाविकास आघाडी सरकारच्या विरोधात जिल्हा बँकेचे संचालक विवेक कोल्हे यांनी केली आहे. आपण इथे जर बसलेलं असेल तर या साईडला आपल्याला चौपदरी असा भव्य असा रोड दिसेल, तो देखील थोड्या दिवसांनी आमदार मध्ये उद्घाटनाला आणि कोण शिला लावायला येतील, पण ते आधीच सांगतो तो देखील आमदार साहेबांनीच केलेला आहे. सांगण्यासारखं खूप काही आहे. बस स्टँड आहे, लायब्ररीची इमारत आहे, गोकुळ नगरीचा पूल. आमदार त्यांनी त्यावेळेस जेव्हा महापूर आला, पालकमंत्री राम शिंदे साहेब आले, साहेब मला बाकीचं माहित नाही, हा पूल आमचा झाला पाहिजे. जागेवर 37 लाख रुपये मंजूर झाले, तो पूल झाला. जाऊन बघा तिथं कोण शिलेवर आमदारांचं नाव दिसेल तुम्हाला. त्याचप्रमाणे पंचायत समितीची इमारत असेल, असे अनेक वास्तू या ठिकाणी, बाजार होटे असतील, नगरपालिकेची बिल्डिंग असतील. हास्यास्पद आहे म्हणे 2 कोटी रुपये नगरपालिकेच्या बिल्डिंगला मंजूर करून आणले. म्हणलं राऊत साहेब माहिती घ्या, शहर आणि ग्रामीण बबलू शेड आलेलं आहे. असे अनेक अनेक उदाहरणं आपण देऊ शकतो. खरं तर 2 कोटी मिळाले राऊत साहेबांना, म्हणलं माहिती घ्या म्हणे दादा आपण ते खुल्या नाट्यगृहाच्या ऐवजी बंदिस्त नाट्यगृहासाठी 2 कोटी रुपये आणले होते, मग वेळेत ते काम न झाल्यामुळे निधी परत चालला होता आणि आमदारांनी तो निधी नगरपालिकेसाठी वर्ग केला आणि त्याचे अवयव घेत आहे. म्हणजे जे काम आमदारांनी करून आणले 2-2 वर्ष त्याच कामांवर स्वतःची पोळी भाजत आहे. खरं तर या तालुक्याचा इतिहास राहिलेला आहे. जे जे विधायक कामं केले ते कोल्हे पार्टीनेच केलेलं आहे, हे मला अभिमानाने सांगायचं वाटतं. आणि मुळातच विरोधकांचा तो नेहमी पिंडच राहिलेला आहे की त्यांची राजकीय पोळी आमच्यावर टीका केल्याशिवाय चालत नाही, याच्यातच आम्ही आमचा मोठेपणा समजतो, निर्णय समजतो. खऱ्या अर्थाने बोलण्यासारखं. भाजपाच्या शेकडो कार्यकर्त्यांनी एकत्रित येत महाविकास आघाडी सरकारच्या विरोधात घोषणाबाजी केली आणि आपला आक्रोश व्यक्त केला. तर महामार्गावरील सर्व वाहतूक ठप्प झाल्यामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा नगर मनमाड महामार्गावर लागल्या होत्या. तर आंदोलनस्थळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस निरीक्षक वासुदेव देसले यांनी 2 पोलीस अधिकाऱ्यांसह 30 पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त ठेवला होता. यावेळी भाजपाच्या आंदोलनकर्त्यांनी आपल्या मागण्यांचं निवेदन तहसीलदार योगेश चंद्रे आणि पोलीस निरीक्षक वासुदेव देसले यांच्याकडे सुपूर्द केलं. शंकर दुपारगुडेसह दीपक जाधव, सी न्यूज मराठी, कोपरगाव.